नमस्कार, प्रणिताज रेसिपी मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। तर आज आपण दिवाळी स्पेशल अतिशय खमंग अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा चकलीची भाजणी कशी बनवायची ते बघणार आहोत। आज आपण 1 किलो चकलीची भाजणी बनवत आहोत। त्यापासून अतिशय छान अशा कुरकुरीत खुसखुशीत अशा चकल्या आपण ऐन वेळेस केव्हाही बनवू शकता आणि ह्या चकल्या आपण साधारण 15 दिवस ते 3 हप्त्यांपर्यंत स्टोर करून खाऊ शकता। करायला फार सोपे आहेत। चला तर वेळ न घालवता ही भाजणी कशी बनवायची ते बघूया। पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब नक्की करा। तर आज आपण 1 किलो चकलीची भाजणी बनवत आहोत। तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो साधे तांदूळ म्हणजे बिना पॉलिशचे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत। हे तांदूळ आपण शक्यतो जुने तांदूळ वापरावेत आणि हे तांदूळ आपण स्वच्छ निवडून घेतलेले आहेत। यासोबतच इथे मी 250 ग्रॅम चना डाळ म्हणजे हरभरा डाळ घेतलेली आहे। डाळ सुद्धा आपण उन्हामध्ये कडक पाडून आणि निवडून घेतलेली आहे। सोबतच इथे मी 125 ग्रॅम मूग डाळ घेतलेली आहे आणि 125 ग्रॅमच इथे मी उडीद डाळ सुद्धा घेतलेली आहे। हवं तर आपण उडीद डाळ यापेक्षा थोडी कमी सुद्धा वापरू शकता। तर आता आपल्याला हे तांदूळ आणि सर्व डाळी पाण्याने 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला सावलीमध्येच ह्या छान अशा कडक वाळवून घ्यायच्या आहेत। साधारण 5 ते 6 तासामध्ये अगदी सकाळी आपण धुवून वाळत घातल्या कापडावर तर संध्याकाळपर्यंत फॅन खाली छान सुकतात आणि मग आपण संध्याकाळी भाजणी करायला घेऊ शकता। आणि जर तुम्हाला धुवून वाळवायला जर वेळ नसेल तर तुम्ही ओल्या कापडाने सर्व डाळी आणि तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पुसून घ्या, म्हणजे यातील जी धूळ आहे ती निघून जाते। तसेच डाळींना लावलेले केमिकल्स असतात ते सुद्धा निघून जातात। तर इथे बघा मी डाळी आणि तांदूळ सकाळी धुवून वाळत घातले होते, छान असे वाळून इथे तयार आहेत। आता यामध्ये आपण छान असा फ्लेवर येण्यासाठी साधारण अर्धी वाटी धणे म्हणजे 4 मोठे चमचे धणे आणि 3 चमचे जिरे घालणार आहोत। चला तर आता आपण डाळी आणि तांदूळ भाजून घेऊया। तर इथे आपण एक कढई गॅसवर गरम करून घेतलेली आहे। त्यामध्ये आपण सर्वप्रथम मूग डाळ भाजतोय। मूग डाळ आपल्याला छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे, फार लालसर करायची नाही, नाहीतर मग चकल्या कडक येतात। आता आपण मूग डाळ भाजून घेतली, ती आपण एका ताटामध्ये किंवा एखाद्या कापडावर सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता। चला तर आता आपण उडीद डाळ सुद्धा भाजून घेऊया। तर अशी ही घरगुती चकलीची भाजणी खूप खमंग होते आणि आपण भरपूर प्रमाणात करून केव्हाही ऐन वेळेस या चकल्या करू शकता। हे जे चकलीचं पीठ आहे हे आपण साधारण 1 ते 2 महिन्यांपर्यंत स्टोर करू शकता। फ्रीजमध्ये 2 महिने सहज टिकतं। आता बघा इथे उडीद डाळ सुद्धा छान भाजलेली आहे, काढून घेऊया। यानंतर आपण भाजूया चना डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ। हरभऱ्याची डाळ थोडी जाड असते, त्यामुळे भाजायला थोडा वेळ मूग डाळी आणि उडीद डाळीपेक्षा जास्त लागतो। साधारण 4 ते 5 मिनिटांपर्यंत अगदी लो टू मीडियम गॅसवर आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे। इथे बघू शकताय डाळीचा रंग हलकासा बदललेला आहे, छान अशी गरम झालेली आहे डाळ। तर आता आपण ही डाळ सुद्धा काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवूया। यानंतर आपण भाजूया तांदूळ। इथे मी रेशनचे तांदूळ वापरलेले आहेत बिना पॉलिशचे। याऐवजी आपल्याकडे जर हे तांदूळ नसतील तर तुम्ही दुसरे कोणतेही जुने तांदूळ ही चकली बनवण्यासाठी वापरू शकता। तांदूळ सुद्धा आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिटांपर्यंत लो टू मीडियम गॅसवर छान असे रंग बदलेपर्यंत भाजायचे आहेत। तांदूळ छान असे गरम झाले की त्यांचा रंग हलकासा आणखी पांढरा होतो, म्हणजे आपले तांदूळ छान भाजून झालेत असं समजायचं। बघा तुम्ही इथे बघत असाल तांदळाचा रंग थोडा छान असा पांढरा झालेला आहे, म्हणजे तांदूळ आता बऱ्यापैकी भाजल्या गेलेले आहेत। तर या तांदळाच्या पिठाची सुद्धा तुम्ही बिना भाजणीची चकली बनवू शकता। आपल्या चॅनलवर याचा सुद्धा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे। बघा तांदूळ आपण आता एका ताटामध्ये काढून घेऊया थंड व्हायला। चला तर आता आपण धने आणि जिरे सुद्धा एकत्र भाजून घेऊया। भाजून घातल्यामुळे चकलीची चव छान येते। याऐवजी तुम्ही धना पावडर किंवा जिरा पावडर सुद्धा चकलीमध्ये वापरू शकता भाजलेली। एक साधारण 1.5 ते 2 मिनिटांपर्यंत छान असे गरम करून घ्यायचेत आपल्याला धने आणि जिरे। तर आता छान असा विकत सारखा अगदी हल्दीरामच्या चकलीसारखा फ्लेवर येण्यासाठी यामध्ये आपण 7 ते 8 लवंगा आणि 8 ते 10 मिरे सुद्धा घालत आहोत। त्यासाठी अगोदर आपल्याला अशा प्रकारे ते भाजून घ्यायचे आहेत।
तर ही चकली आणखी कुरकुरीत बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी साधे पोहे वापरत आहे। पोहे सुद्धा मी छान भाजून घेतलेत। आता आपण हे भाजलेले सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर एकत्र करायचे आहेत आणि यामध्येच आपण पोहे सुद्धा घालणार आहोत आणि हे सर्व जिन्नस आपल्याला गिरणीवरून दळून आणायचे आहे। तर फार असे जाडसर सुद्धा दळायचे नाही, अगदी आपलं आणि कणिकच्या पिठाप्रमाणे फार असं अगदीच बारीक सुद्धा दळायचं नाही। थोडंसं मीडियम असंच आपल्याला हे पीठ या चकलीच्या भाजणीचं करून घ्यायचं आहे। आता चकलीची भाजणी दळून आणताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, गहू दळल्यानंतर ही भाजणी दळू नका। थोडीशी हरभरा डाळ अगोदर दळून घ्या आणि त्यानंतरच त्यावर आपल्याला ही भाजणी छान अशी दळून घ्यायची आहे। तर इथे तयार आहे आपलं खमंग भाजणीच्या चकलीचं पीठ। फारसं जाडसरही नाही आहे आणि फारसं गव्हाच्या पिठाप्रमाणे म्हणजे अगदी कणिकप्रमाणे बारीक पण दळायचं नाही आहे। या पद्धतीचं असं हे पीठ आपल्याला अगोदरच करून ठेवायचं आहे, म्हणजे आयत्या वेळेस आपण केव्हाही ह्या चकल्या पीठ भिजवून बनवू शकता। तर या पिठापासून खमंग कुरकुरीत खुसखुशीत अशी भाजणीची चकली कशी बनवायची हा व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करणार आहे। तर आजची ही चकलीची भाजणीची रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा। चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण याप्रमाणेच वेगवेगळ्या दिवाळी रेसिपीज तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळणार आहे। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन उपयुक्त रेसिपीमध्ये। धन्यवाद।